नवरात्र, रामलीला आणि उत्सव काळामध्ये देशात घातपात घडवण्याचा कट रचणाऱ्या 6 दहशतवाद्यांना दिल्लीच्या विशेष पोलीस पथकानं मंगळवारी अटक केली आहे। यातील 6 पैकी 4 कथित दहशतवाद्यांना रात्री न्यायालयासमोर हजर करण्यात आलं। न्यायालयाने या प्रकरणामध्ये सुनावणी करत 4 जणांना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे। दिल्ली पोलिसांची टीम उरलेल्या 2 जणांना आज दुपारी न्यायालयासमोर हजर करणार आहे। दिल्ली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पकडण्यात आलेल्या 6 दहशतवाद्यांपैकी 2 जणांनी पाकिस्तानात ट्रेनिंगही घेतलं होतं। पोलिसांना मिळालेल्या गुप्त सूचनेच्या आधारावर कारवाई करत पोलिसांनी या दहशतवाद्यांना अटक केली आहे। त्यामुळे महाराष्ट्र, दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये नवरात्र आणि रामलीला उत्सवादरम्यान दहशतवादी हल्ले घडवण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यात आल्याचा दावा पोलिसांनी केलेला आहे। आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात। विहंग ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत। विहंग, अतिशय महत्त्वाची माहिती आणि या सगळ्यामध्ये सणांच्या काळामध्ये मोठा दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता होती आणि तोच आता डाव जो आहे तो पोलिसांनी उधळून लावलाय। काल पोलिसांनी या संदर्भामध्ये खुलासा केला होता। दिल्लीमध्ये प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेतली होती। 6 दहशतवाद्यांना ही अटक करण्यात आलेली आहे आणि यांचं पाकिस्तानी कनेक्शन जे आहे ते समोर आले आहे। आणि या सगळ्यात धक्कादायक भाग म्हणजे अनीस इब्राहिम हा दाऊदचा भाऊ आहे, त्याला याविषयी फंडिंग करण्यास सांगण्यात आलं होतं। यात ISI सुद्धा सहभाग होता। आता या प्रकरणामध्ये जे 6 आरोपी अटक करण्यात आले त्यापैकी 4 जणांना जी आहे ती 14 दिवसांची पोलीस कस्टडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे। तर 2 जण जे आहेत त्यांना दुपारी जे आहे ते कोर्टात हजर करण्यात जाणार आहे आणि त्याचवेळी या संदर्भामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ती मिळू शकते। अगदी धन्यवाद विहंग, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल।